इथं इन्व्हाइट केल्यामुळे माझा पण मला सुद्धा शोल्डर पेन मायग्रेनचा त्रास होता. शोल्डर पेन मी अगदी आमचं मेडिकल स्वतः असल्यामुळे मी भरपूर पेन किलर वगैरे खाल्लेले आहेत, पण ते तेवढ्यापुरतं कमी होतं. पण त्यासाठी मी पण किती सांगलीला गेले, कोल्हापूरचं औषध घेतलं, तेल मसाज केलं, पण तरी त्याचा काही फरक पडत नव्हता अजिबात. मग नंतर मॅडमनी असं मला सांगितलेलं की आहे एक प्रोडक्ट. ते प्रोडक्ट स्वतः मी माझ्यासाठी म्हणून घेतलं, कारण दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा आपण केलेलं चांगलं असतं म्हणून मी माझ्यासाठी यूज केलं. मी अगदी 15-20 दिवसातच माझा मायग्रेनचा त्रास कधी कमी झाला ही पण कळलं नाही, म्हणजे दुखलंच नाही परत. आणि शोल्डर पेन हे बॅक पेन होतं सगळं, अगदी शोल्डर पेन सुद्धा आता माझा अजिबात म्हणजे पूर्ण त्रास कमी झाला. नाहीतर मी काय एवढे नाचले विचले, लगेच दुसऱ्या दिवशी माझं डोकं धरून मी बसले असते आणि ही मानेचा पट्टा लावायला लागतो. पण आता एवढ्या दिवसात महिनाभरात माझा मी एकदाही मानेचा पट्टा लावलेला नाहीये, त्यामुळे मला खूप आनंदी वाटते, अगदी फ्रेश वाटते. प्रोडक्ट कुठला वापरला?